दिवसापूर्वी भाजप मिंदे आणि दादांचं एक रिपोर्ट कार्ड हा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. मला वाटतं नाव बदलून खरं तर आता महाराष्ट्र त्यांच्या रिपोर्ट कार्डचं डिपोर्ट कार्ड ठेवणार आहे. कारण अनेक गोष्टी या महाराष्ट्रातून गेल्या 2 वर्षात त्यांनी डिपोर्ट केलेल्या आहेत. मग ते उद्योग असो आणि आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देईन, कारण ही जखम फार झालेली आहे. मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, बलरथ पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, गिफ्ट सिटीचं पूर्ण जे इथून इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे भाजपने हलवलं होतं ते, डायमंड मार्केट असेल, अनेक गोष्टी इथून गुजरातकडे डिपोर्ट केलेल्या आहेत. आणि तसंच मी दसऱ्याच्या दिवशी जे बोललो की महाविकास आघाडीचं सरकार येताच आमच्या सर्वात महत्त्वाच्या 3 प्रायोरिटी राहतील: जॉब्स, जॉब्स आणि जॉब्स, रोजगार, रोजगार आणि रोजगार. कारण रोजगार देखील महाराष्ट्रातून डिपोर्ट केलेले भाजपच्या राज्यात सगळीकडे दिसत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.